आगळ आता अजून 2-3 वेळा सोला घालूची असत आणि काय बघा मस्त असं आगळ ह्यो जाडसर असं इल्लेलो आहे. चला तर ही असा ऊल. आता ऊल म्हणजे काय तर मी तुमका सांगलेला असं. ऊल म्हणजे रतांबे फोडून त्याचा जो रस गळता आणि त्याचे 2-3 भाग करून ती नुसती सुकवली जाता आगळाच्या आधी, त्याका म्हणतात ऊल. नमस्कार मंडळी, आज काढूया रतांबे. तर ह्या बघा, ह्या रतांब्याचा झाड असा काय असा खायचं तर ह्याच्यावर थोडेफार रतांबे असत आणि ते रतांबे इतके रसबाळ असत ना. सगळ्याच झाडांचे रतांबे मोठे आणि लाल भडक नसतात. काही असतात ते बारीक साईज असतात, तर काही जे असतात ते रतांबे असे असतात. तर हे असे रतांबे जे असतात ना त्याची काळी कुट्ट सोला आणि जाड आगळ मिळतात. तर मी आता काय करतलं, हे रतांबे पाडलेले असत तर हे मी वेचतलंय आणि त्याची सोला कशी करतात, आगळ कसं करतात आणि त्यापासून सोलकढी कशी बनवतात तो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवतलंय. तर माझं मात्र पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आधी रतांबे वेचूया. चला तर रतांबे मी घेऊन येले येचून. तर हे आता रतांब्याच्या झाडाचे रतांबे असत. तर हे बघा मस्त काळे भोर असे एकदम पिकलेले रतांबे असत आणि तुमका दाखवतो हे असत हिरवे रतांबे. तर हिरवे रतांबे असत ना ते काय करायचे, हिरवे हिरवे निवडून एखाद्या बारदानाच्या पिशवीत, बारदानाची पिशवी सगळ्यांका माहितीच असा, पूर्वीची बारदानाची पिशवी आणि आता असतं ते प्लॅस्टिकचे. तर त्या बारदाण्याच्या पिशवीत भरून बांधण ठेवायचे का ते दुसऱ्या दिवशी आपरत असे लाल होतले आणि त्याची मात्र सोला वेगळी वेगळी जातात. तर काही जणांचा म्हणणं काय असतं, आगळ असता तो पातळ असता, सोला असतो ती काळी भोर नसतं. तर आज कशी सोला असतात कसं आगळ असतं तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, मी तुमका सगळा समजावून सांगतले. चला तर आता मी रतांबे हे फोडू घेतले. रतांबे फोडताना मी आता होय प्लास्टिकही घेतलं, कारण आता प्लास्टिक असा जुना जुना जा होता ते टोपले इपले होते. तर माझ्याकडे एक टोपली असा ही बघा सुपारीच्या झाडाची पोय असा, म्हणजे पुढचा जा पान असता त्या कापून टाकला आणि त्याची ही पोय असा ना ती घेतलंय मी. त्याच्यानंतर ही बघा एका म्हणतात समळी, समळ म्हणतात हिका, म्हणजे लग्नात लागणारे. तर हिच्यात कूट ठेवला जाता, म्हणजे जेव्हा बघा आपल्याकडे पुण्यवचन वगैरे असता, चतुर्थीत गणेश चतुर्थीत आपण गौरी आणतो, आमच्यात तर गौरी आणतात ना, हळद म्हणून गौरी आणतात, त्यावेळी असा या घेतला जाता आणि ह्याच्यात ती ठेवली जाता. तर ही असा समळ म्हणजे विणलेली असा बांबूच्या म्हणजे मानग्याच्या भेटांपासून. तर ही मी आता बियांका घेतलंय, कारण मी होय ह्याका प्लॅस्टिक घेऊन नाही असं. तर हे रतांबे फोडतले आणि त्याच्यात मी बिये टाकतले का तो रोज जो असा ना तो मात्र ह्या मी प्लॅस्टिकचा भांडा घेतलोय. आता प्लॅस्टिक शिवाय पर्यायच नाही असा. तर ह्याच्यात मी बिये फोडतले आणि ह्याच्यात तो रोज ओळखतो. तर अशा प्रकारे ही मी आता सगळं साहित्य घेतलं. तर आता त्याला फोडूया रतांबे. तर ह्यो आता रतांबो असा, रतांबो असा ना त्याचा ह्या नेक्या म्हटला जाता. ह्या काढताना खूप त्रास जाता, नका बिका असतो ना ती पेचतात. आणि ह्या रतांब्याच्या आता भाग करूया. हे बघा ह्यो रस आता आणि बी ह्याच्यात गळली तर खाऊची सोला म्हटली जातो. तर ह्यो आता मोठो रतांबा की ना, तर ह्याचे मी 3-4 भाग करून घेतोय, म्हणजे बारीक सोल तयार जाताला. हे बघा ह्या रतांब्याचे 4 भाग करून घेतलं आणि हिचे आता आपण सोला करूया. तर ह्या नेक्या मात्र असताना आता काढूनच टाकूचं असता. खाऊची सोला जी करतात ना त्याचा नेक्या काढला जाता आणि जी ऊल असता बघा, म्हणजे ही आता मी सोला करतले ह्याची माझ्या म्हणजे माझ्या हातात. तर सगळी जी रतांब्याची झाडावाली माणसं असतात ना ती सगळीच सोला करणार नाही. तर त्यांका ती ऊल करून सुकवून ती डायरेक्ट दुकानदारांका म्हणजे व्यापाऱ्यांका घातली जाता. तर हे रतांबे फोडणं ना अवघड काम असतं, खूप कष्ट असतात. आम्ही म्हणतो सोला महाग,
तर महाग असो विषय नसता, त्याका भयंकर कष्ट असतात. आता सो उन्हाळो असा आणि इतक्या गरम जाताना अंगातून सगळा पाणी बाहेर पडता आणि सगळ्याच माणसांका काय रतांबे फोडूक म्हणजे फोडूक जरी जमले ना तरी त्याका ते चलनच नाही. कारण कसे तर कोणाक ॲलर्जी असता, कोणाक वाताचो त्रास असता. आजकाल वाताचो त्रास तर सगळ्यांकाच असा. आज जर रतांबे फोडले ना तर उद्या सकाळी उठला का आपला शरीर इतक्या जड जाता वातान म्हणजे वात भरता रतांबे थंड असल्यामुळे. डोळे तोंड बलबलीत जाता, शरीर फुगला जाता. असो त्रास म्हणजे खूप सहन करूचो लागता. म्हणान रतांब्यापासून जी सोला केलेली असतात ती महाग म्हणा नका, कारण शेतकऱ्यांका खूप कष्ट खावचे लागतात. तर अशी सोला असतात. आणि आता कसो पाऊस असा, आता रतांब्यांची गॅरंटीच नसता. कारण कसो मे महिन्यातच पाऊस लागता आणि पाऊस लागलो ना का ही सोला सुका कडकडीत निमार लागता. मग तसा निमार गावना नाही. मग आता काय जाता जरा घातले पाऊस येलो का पटकन ते उचलूचे लागतात. अशी नाच खूप असतात शेतकऱ्यांच्या पाठी. तर गेल्या वर्षी काय झालेला, गेल्या वर्षी रतांबे भरपूर लागलेले आणि पाऊस लागलो मे महिन्यात. तर रतांबे ना पाण्यात अक्षरशः त्यांचं चिखल जाऊन गेलो. कारण रतांब्यांका पाऊस चालणार नाही. त्याच्यानंतर कीड पडली जाता. बरे रतांबे असतात ते म्हणान ते का व्यवस्थित वेळेवरच काढून घेतले जातात आणि त्याची सोला केली जातात. गेल्या वर्षी रतांब्यांची खूप वाट लागली आणि सोला गावाक नाही. वर्षभर लोकांनी सोला कशी खाली ती प्रत्येकांका माहिती असा. कारण सोल ह्या ना होयाच जेवणात आपल्या आता पचनाक बरा असता. सोलकडी त्याची करतात आणि सोल ह्या लागतात. तर ह्या वर्षी ना रतांबे लागाक नाही. कारण गेल्या वर्षा पावसाच्या परिणामान यंदा रतांबे लागाक नाही. लागले ते काहीतरी लागले आणि ते अजून तयार पण जाऊ नाही. आता मेचा एंडिंग गेला म्हणजे शेवटचे आठवडे मे महिन्याचे. आता थोड्या दिवसात पाऊस लागत आणि पाऊस भरपूर. काल आमच्याकडे पाऊस भरपूर लागलो आणि आज ऊन नाही असा, मळपट असा. आपण रतांब्यांपासून कोकम सरबत पितो. तर तो कोकम सरबत कसो केलं जाता तोही तुमका मी सांगते. आता हे ना रतांबे असत ते आम्ही पाडून काढलेत. तर ते रतांबे असतात ना ते खोबल्यान म्हणजे खोबला असता बघा असा उतरूचा, आंबे उतरूचा खोबला कसा असता तसा, किंवा लहान झाडं असतात त्यापासून ना ते हातान काढूचे असतात किंवा खोबल्या रतांबे काढूचे असतात. ते जमिनीवर पाडूक देणार नाही. आणि ते रतांबे ना घराकडे हाडून तुमका दाखवते मी कसा केला जाता. तर आता हे रतांबो असा की ना त्याचे फक्त 2 भाग करू वये. हे बघा हे 2 भाग करून त्याची बी जी असताना ती काढू वय अशी. आणि ह्याच्यात रवा ती साखर भरायची. ह्या भेकला साखर भरली का काचेची एखादी बरणी घेऊन ती अशी थरावर थर लावून ते उन्हात ठेवायचे. 8 दिवस उन्हात ठेवले ना काय त्याचा सगळं जो रस असा तो ह्या कोकम सिरप म्हणान तयार होता. आणि त्याचा ह्या आपण जा पितो ना कोकम सिरप म्हणा सरबत म्हणा तर तयार होता. तर पडलीवर रतांबे माझे फोडून झाले. तरी आता पडली भरली. मग अशी माझं चुकान शब्द काय झालो तर समळ बोललं ही का. तर ही समळ नाही असा ही असा पडली. हिच्यात आम्ही गौरी आणतो ना चतुर्थी की हिच्यात आणतो. ही पडली मनान असता तिच्यात आणि ही कार्याक लागता सगळ्या. समळ मनान असताना ती 2 झाकणाची असता अशी असता ती अशी. आणि ती का झाकण असतात. तर ती समळ असताना ती ज्यावेळी मुलीचा लग्न होता बघा आणि 5 परतावन येतात. तर जाताना ना मुलीक माहेरसून 5 प्रकारचा खाऊ भरून दिला जाता. आणि त्या खाऊ ती मुली घरात गेली आपल्या ना म्हणजे सासरी गेली का रात्री सगळेजण ज्यावेळी अयर फोडूक बसतात त्यावेळी त्या प्रत्येक जणांच्या हातावरता खाऊ घालूचा असतात. तर अशी माझ्या लग्नात पद्धत होती ते मी तुमका सांगता. तर आता लोकांनी ते पद्धती बदलून टाकले. तर ही का म्हणतात पडली. आणि ती समळ असताना ती कशी असतात ती तुमका मी सांगले. तर ही पडली आता भरली. तर ह्या पडलीत ना आता ह्या बियात मी मीठ घालतले म्हणजे सगळं आगळ जो असता ना तो जमा होऊन खाली गळलो जाता. तर आता मका या बियांका जितक्या मीठ होया ना तितक्या मी मीठ घालून घेतोय. तर आता या मीठ घातलेला ना आता बियांका लावून घेऊया म्हणजे ढवळून घेऊया. म्हणजे त्याचा आगळ जो रस जो हा बियांचो तो सगळं बाहेर गळलो जातलो. म्हणजे ह्या पडलेसून बाहेर ह्या भांड्यात गळतलो.
तर आता मी तुमका आगळाचो प्रकार सांगतोय. काही जण म्हणतात काय आगळात पाणी घातलेला असता, आगळ पातळ असता. तर आगळ पातळ कधी नसता. आता ह्यो असा ओरिजिनल रस, हे बघा रतांब्याचो ह्यो रस असता, तो फक्त लाल लाल असता आणि तो पातळ असता. तर ह्याच्यात आता कोणी पाणी घालूक नाही असा. तर ह्या रसात ना मीठ घातलं जाता आणि ह्याच्यात सोला भिजवूक नाही घातली ना तर तो पातळ असता. तर पाणी घालणंच नाही कधी, पाणी घालून रस कधी टिकणार नाही. कारण त्या पाणी असता तो खराब जाऊची शक्यता असता. आणि बघा पातळ जरी आगळ असलं ना, मी हाली विकलंय आगळ, तो पातळ होतो. तो आगळ वर्षाचा होतो, म्हणजे तो ओरिजिनल असो रस होतो. त्या रसाक मीठ घालून काहीही होणार ना, वर्ष दीड वर्ष टिकाक शकता तो. आणि पाणी घातला आणि तो रस जो केलो ना तर तो खराब होऊ शकता, तर त्याच्यावर बुरशी विरशी येऊ शकता. असं हे आगळ असतं. आणि आता मी तुमका ना ही सोला सुकत कशी घालतात ती दाखवतोय. आणि त्याच्यानंतर आगळा कशी लावतात ती तुमका दाखवते. आणि सोलाच्या आगळाचा जो हे असता आगळ असता बघा जाडसर, तो कसो असता तो दाखवतोय. चला तर आता सुकत घालूया. तर आता ही सोला असत ना रतांब्याचे 2-4 भाग करून घेतलेले. तर आता ही लोखंडी खाट असा, खराब झालेली खाट असा, तर त्याच्यावर आम्ही प्लॅस्टिक ऐवजी ह्या चुडात घेतला. म्हणजे चुडात असा आता विणला 2 भाग करून. प्लॅस्टिकवर पण घातले जातं, पण त्याचा पर्याय काय नसता. पूर्वीच्या काळी डाळी असायची, म्हणजे बांबूची भेता काढून ते वस्तू बनवले जातात. मग अशी जशी पडली दाखवलंय तशी डाळी बनवली जातात. ते डाळी आता मिळणार नाही म्हणून ह्यो चुडतांचा उपयोग करूचो लागता. आता ह्या चुडात म्हणजे काय तर माडाचा चुडात असता. ह्या आता 2 भाग करून त्याचे विणले जातात. मैदा मोठा जाता, नाही तर त्याची एक बाजू असता ती खूप लहान जाता. तर अशा प्रकारे ह्या केलेला असा. तर मी आता ही सोला ना सुकत घालते. सुकत घालताना ही अशी पातळ पातळ घालूची असतो, तर ती पटकन 4 दिवसात सुकतात. आणि सोला घालताना अशी स्वच्छ जागेवर घालूची असतात, कारण ती खाऊची असतात. तर सोला सुकत घालून झाली. आता मगाशी तुमका मी काय सांगलेलं तर रतांब्याचा सिरप करतात, कोकम सरबत. तर ह्या बघा ही काचेची बरणी घेतलेली आहे. ही काचेची बरणी असा, त्याका प्लॅस्टिकचा मात्र झाकण असा. तर ही आम्ही मगाशी जसे तुमका भाग करून दाखवले त्याच्यातली बी काढून साखर घालून तसा या आम्ही करून ठेवलेला. आता हे बघा मस्तपैकी कोकम सरबत असं जमा झालो हा. तो आता किती लिटर होतो ह्या माहिती नाही असा, पण तुम्ही मागलात तर थोडक्यात तुमका मिळतलो. तो खूप जणांना काय मिळायचो नाही. जर तुमका होय असात तर तुम्ही ह्याच्यावर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करा. तर आता मी सोला सुकत घालून येलोय. आणि माझ्याकडे जी सुकलेली सोला होती ती बघा तुमका मगाशी मी दाखवलं, खळखळीत सुकलेली सोला असेल. तर ही सोला मी आता घेऊन येलोय. तर ही सोला मी आता आगळ जमा करून ठेवलेलो होतो माझ्याकडे. आगळ असो मी जो आगळ तुमका काढताना दाखवलंय, त्याच्यानंतर तो आगळ जमा करून मीठ घालून ठेवलं जातं. त्याच्यावरती एक थर येता, असो जाड थर, पोळीचा पीठ जसा आंबान येता ना तसं त्याच्यावर एक फेसाचो थर येता. तर तो संपूर्ण फेस असताना तो गाळून काढूचो असता. तो जर नाही काढलो तसाच जर त्या फेसात सोला घातली तर ती चिकट सोला जातली. तर स्वच्छ असो आता मीठ घालून ठेवलेलो आणि गाळून ठेवलेलो आगळ असा. तर आता ह्यो जो आगळ असा ना तो सोला घालूच्या आधी असा, म्हणजे रतांब्याचो रस मीठ घालून काढलेलो. तर ह्यो आता किती पातळ हा तो दाखवते. माझे हात स्वच्छ असत. तर ह्यो बघा ह्यो असो पातळ असा. मी जो बाटलेत आता बऱ्याच जणांका आगळ दिलो तो आगळ असो होतो. तर ह्यो ओरिजिनल आगळ असा. तर आता मी ना ही सोला सुकलेली असो ती मी आगळात घालते मिठाच्या. चला तर आता सोला घालूया.
तर आता आगळ किती होतो तुम्ही बघलात, सोला किती होती ती बघलात. तर आता मी याच्यात ओततोय आणि तुमका दाखवतोय जाड आगळ कसं गावता. तो कोणाकडे जाड आगळ ना गावाक शकतात ना, आम्ही खूप फिरतो, जाड आगळ नसता. कारण आता ना लोक जास्त ती उल विकतात, त्यामुळे रवता तो रस आणि त्याच्यात मीठ घालून तो मग विकलो जाता. आणि अशी सोला करणारी आता कमी असतात. उलीचे जो पैसे येतो तर सोला करणारी कमी असतात, थोडक्यातच सोला करणारी असतात आणि त्यांच्याकडे आगळ झाड गावना नाही. कारण अशी जर सोला भिजत घातली तर आपणाक झाड आगळ गावतले तरी कसं. आता मी ढवळून घेतोय बघा. तर आता ह्या सोलांका ना ह्यो सुद्धा आगळ पुराचो ना, माका अजून दुसरं घालूचो लागतलं. कारण ही सोला एकच दिवस भिजत घालून जाणार ना, तर मी आज ही सकाळी सोला आता ही भिजत घालतोय. तर पूर्ण रात्र पूर्ण दिवस ही सोला घालूची लागतात. आणि उद्या सकाळी ही गाळून परत काढू गई, म्हणजे एखाद्या टोपलीत ओतू गई. आणि ह्यो आगळ जो असता जाड ना तो साठवून ठेवत राहावं गयो. आणि ही उद्या गाळून परत ती उन्हात तशी सुकत घालू गई सोला गाळलेली. आणि परत रात्री ती ह्या करून आगळात घालू गई. अशी 5-6 दिवस ती आगळात सोला घालूची लागतात भिजत. परत ती सोला तयार जातात आणि ती सोला परत नरम जाऊ गई. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे तुम्ही 6 दिवस जर आगळ्यात घातल्यात सोला, तर 6व्या दिवशी ती परत सुकवता कामा नाही. तर ती सोला नरम होतली ना, आणि सुकवला तर कडक जातली सोला. अशा प्रकारे ही सोला करूची लागतात. मग तुम्हीच आता सांगा जाड आगळ कसं गावतलो. तर आता ही फुगत घालून सोला झाली. ही अशीच आता दिवसभर आणि एक रात्रभर अशीच ठेवूया. उद्या सकाळी ती गाळूया. जो खालचो आगळ रवतलो तो भांड्यात ठेवूया आणि ती सोला सुकत घालूया. सुकत घातल्यानंतर संध्याकाळी परत ती सोला उचलायची, निमरातली थंड करायची आणि त्या आगळात परत घालायची. अशा प्रकारे 6 दिवस घालतले नंतर ती सोला तयार जातली. आणि आगळ उरलेलो तो जाड आपलो असतलो, म्हणजे थोडं उरतलो. हां, आता ही काल मी सोला ना आगळाक लावलेलं आहे. तर अख्खो दिवस आणि अख्खी रात्र ही सोला आता भिजली. किती खडखडीत सोला होती. आणि आता बघा कशी नरम झाली मिठाच्या ह्या आगळात. हे बघा मऊसूद झाली ही सोला. तर ही सोला ना आता मी एका टोपलेत गाळून घेतलं आहे. तर आगळ दाखवते तुमका. काल मी किती आगळ घातलेलं या सोलात आणि आता किती रवलो अशी लागतोय बघा. तळा कसा एकदम आगळ बघा. असं इतकं आगळ लागतं. हे आता एका दिवसात भिजलेलो आगळ. आता हे उद्या आणि परवा 2-3 दिवस घातली तर आगळ ह्याच्यात किती उरतलो. त्याप्रमाणे तुम्ही समजा सोलातलो आगळ आपला किती मिळतो. चला तर आता ह्या टोपलीत ओतून घेऊया ही सोला. तर बघूया आता सोला ही गळली. ही बघा, हे असं ओरिजिनल आगळ. आगळ आता अजून 2-3 वेळा सोला घालूची असत. आणि काय बघा मस्त असं आगळ ह्यो जाडसर असं इल्लेलो आहे. पण ह्यो आगळ ना कधी विकूक मिळणार नाही, कारण आमका ती सोला घालूची लागतात. आणि ज्यांच्याकडसून घेतात ना त्यांची हीच तरा असता. कारण ह्या आगळात ना अजून 2-3 वेळा सोला घालूची असत. त्यामुळे ह्यो आगळ पाव किलो जायसारखं रवतलो. म्हणजे आमका सुद्धा रावना ना. मग आम्ही ऐकतलो काय तुम्ही म्हणतात जाड आगळ होया, जाड आगळ होया. तर जाड आगळ कोण सहसा देऊ बघणार आहे. तर ह्यो आगळ आता मी बाजूक ठेवतलो आणि सोला होती निमराक सुकत घालतले. चला तर सोला मिया कशी कशी आगळाक लावलंय आणि तुमका मी व्हिडिओत सांगलेलं आहे कशी आगळाक लावय सोला ती. त्याप्रमाणे मी आता लावलंय. तर आता ह्या सोलांचं मी शेवट करतोय. तर ही सोला असत ना ती आता शेवटची मी टोपलेत गाळतले आणि जो आगळ येताना तो घेतलाय. तर ही सोला बघा कशी भिजलीत मस्तपैकी. तो बघा ह्यो असं आगळ कसं जाड असा मस्त तो बघा. पण ह्यो थोडक्यात गावतलो ह्यो आगळ. तर हे आता ना गाळून घेऊया सोला.
तर सोला गाळण्यासाठी मी सरियाळी टोपली घेतली. आता सरियाळी टोपली म्हणजे काय ह्या कोणाक कळणार नाही. सरियाळी टोपली म्हणजे ही बांबूच्या भेताने ओढलेली टोपली असता आणि ती टोपली पहिली लोक सारळीत सारळीत म्हणजे त्याच्यासून धान्य खाली पडता कामा नये म्हणान, म्हणजे ती पॅक जाय सारवल्यानंतर शेणान. तर सरियाळी म्हणजे काय तर सारवच्या आधी जा आपणा काय ओलसर काढूचा असता, सोला बिला गाळूचे असतात, भात उकडलेला त्याच्यात गाळूचा असता, त्याका सरियाळी टोपली लागता. तरी असा सरियाळी टोपली आणि हो टप घेतलंय मी. तर ह्या टपावर टोपली ठेवताना अशी ठेव बाई बघा, अशी वाकडी ठेवली टोपली काय एका वाटे तो रस असा ना आगळ तो खाली गळतलो, आणि जर तुम्ही अशी ठेवलात ना तर तो आगळ सगळीकडे पसारतलो. तर ही बघा मी अशी टोपली ठेवतोय. ही कोकणातल्या बऱ्याच बायकांका सगळ्या माहीत असतात. आताच्या पिढी ह्या काय माहीत नसतं, तरी सोला असत ना आता आगळा शेवटची ती मी गाळून घेतोय. तर जाड आगळ म्हणतात ना तो ह्यो असो जाड आगळ काय कलर दिसता तो बघा. तर आता ही सोला गळाले तर तुमका थोडक्यात रताब्यांची माहिती सांगतोय, कारण मी व्हिडिओ खूप बघलोय पण पूर्ण माहिती कोणीच देऊ नाही असा, म्हणून मी तुमका माहिती देतोय. तर जे रताबे असतात पिके ना ते 2 भाग करून फोडून जे निमरागला ऊल म्हणान घालतात बघा. ऊल 600 रुपये 700 रुपये किलो असता, कारण आता रताबे नाही होत म्हणून अखेरचे दिवस इले ती महाग आहे, त्याच्या मनान सोला महाग असतली. तर ती ऊल फोडून जी आपल्या घरात बघा बियांचो रस रवताना त्याचो आगळ बनवतात शेतकरी, आणि तो म्हणतात तुम्ही आगळ म्हणजे पातळ, तो पातळ तसो आगळ असता. नुसतो रताब्याचो रस धरून मीठ घालून केलेलो आगळ थोडं पातळ असता, पण खरो असता तो आगळ रताब्याचो रस असता. त्याच्यात कोण पाणी घालणार नाही. आता पाणी कोण घालतच असते तर माका काय माहिती नाही, कारण आजकाल विश्वास कोणाचा देऊ नको. तर अशा प्रकारे मी हे आता सोला केलंय, आणि सोला आगळ्यात घालून अशी तयार केली तरच त्याचो चिमूटभर रस असा तो आपला गावता. तर ही आता सोला शेवटची असत. ही सोला गळल्यानंतर पूर्ण गळल्यानंतर ही सोला एकदम म्हणजे एकदम कडक नेमरा काही ती वाळत घालता कामा नये. थोड्याशा सावळे कशी घालू बाई, थोडा निमार आणि थोडी सावळी अशा प्रकारे ती सोला सुकत घालू बाई स्वच्छ जाग्यात. खालचा आगळ असता तो आपण घेऊ गयो का ही सोला तयार झाली. आता ही टोपली आहे ना ती मी उचलतय आणि तुमका आगळ कशा प्रकारे येलो तो दाखवते. जाड आगळ तर हे बघा आगळ इतकं उरलो, म्हणजे 1 लिटर सुद्धा ह्यो आगळ नाही असा. चला तर ही असा ऊल. आता ऊल म्हणजे काय तर मी तुमका सांगलेला असं. ऊल म्हणजे रतांबे फोडून त्याचा जो रस गळता आणि त्याचे 2-3 भाग करून ती नुसती सुकवली जाता आगळाच्या आधी, त्याका म्हणतात ऊल. तर ही बघा ही 4-5 निमरा मस्तपैकी अशी करकरीत ही ऊल सुका होई आणि त्याच्यानंतर आगळागला होई. तर ही ना सगळी ऊल असा. ही बघा ही सगळी ऊल असा काळी किट्टा असा तशी ती सोला घातली. आणि समजा कच्च्या रतांब्याची जर ऊल केली तर ती सोला जी असतात ती हिरवट जातली, ती काळी गुट्ट जाणत नाही. तर आता माझी सोला दाखवते मी तयार केलंय ती. तर ही असंच सोला तयार झालेली सोला असत आई. ही बघा सोला करताना स्वच्छता मी राखलंय. माका जितकी स्वच्छता होई तितकी मी राखलंय, कारण ह्या सोलांका नुकसान पोचता कामा नये. ही सोला जी असं होती 5 वर्षापर्यंत टिकतली, आणि सोला मीठ लावलेली आणि बऱ्या आगळात घातलेली आणि बऱ्या रतांब्याची सोला ना कधी 5 वर्ष खराब जाणत नाही. आणि काही काही जणांचा म्हणणं असतं सोला रापड जातात काळी जातात, तर ती करण्यावर असतात. जी स्वच्छता पाळू होई ती स्वच्छता पाळून मी ही सोला केलेली असत. तर ही बघा ही आता आगळाक लावून ही 2-3 वेळा ना सुकवलेली असत. आगळासून काढली, 1 दिवस भिजत घातली, आगळासून काढली सुकवली, आगळासून काढली सुकवली, अशी सोला सुकवलेली असत. आणि बघा बाजारात जी सोला असतात त्यांना ना आगळ लावलेलो असतात. तुम्ही जर हातान असा सोल उचललात बाजारातला टपातला तर तुमच्या हाताक सगळं आगळ लागतलो. आता ही सोला बघा मी जितक्या वेळा माका घालू गई तितक्या वेळा आगळात घातलोय, पण ह्या सोलांका बघा आता म्हणजे तुमचे हात रंगाक्षकाचे नाही. ह्या सॉल जर तुम्ही पाण्यात टाकलात किंवा सोलकडी केलात तर रंग मस्तपैकी योग होया. कारण काय ह्याचा ताय तुमका सांगते मी. तर सोलांका आगळासून काढल्यानंतर सुकवची असतात, म्हणजे तो आगळ जो हा ना तो ह्या सोलात मुरा होया.
ह्या सोलात सुकान सुकान आगळ जो मुरतलो की ना तेका सोल म्हणतात आणि वरती जी विकूक आणतात बघा विकूक आणतात आणि टपाने सोला ठेवतात. तुम्ही जर हात लाव गेला तर तुमचा हात पूर्ण रंगलो कारण का तर तो आगळ लावलेलो असताना आगळ लावणे आणि सोलात मुरवणे ह्या वेगवेगळो भाग असा अशी ही सोला असत आमची. ही बघा ही सोला आता मस्तपैकी सुकान तयार झाली. तर ज्यांका कोणा कोणा होई स्क्रीनवर नंबर दितय पटापटा ऑर्डर करा ना तर ही तुमका बरी सोला मिळायची नाही. गेल्या वर्षासारखी सोला गावची लागतली कारण प्रत्येकांका आठवण हा गेल्या वर्षी आपण कशी सोला खाल्लेलो. माझी सोला घेऊन बघा आणि गेल्या वर्षाची सोला कशी खाल्लेली ती आठवण बघा म्हणजे तुमका कळतली सोला कसली असतात ती. पूर्ण माझं मात्र व्हिडिओ बघा. आता दाखवतले मी पॅकिंग करताना ही सोला आता मी भरतोय आणि थंड करतोय. सोला सुद्धा उन्हाचून भरून जर तुम्ही पॅकिंग केलात ना तर आतमध्ये पाणीच्या धावताला आणि सोला खराब होतील. तर ही सोला मसाल्यासारखी तर असता उन्हाचून काढून ना ती एक दिवस पूर्ण थंड करून देऊ गई थंडगार जाऊ गई ती सोला. त्याच्यानंतर त्याचा पॅकिंग करू काय. तर पॅकिंग करताना तुम्ही दाखवते चला. तर आता भरून घरात घेऊन जाते. सोला पॅकिंग करून झाली तर हे असा अर्धा किलोचा पॅकिंग आणि त्याच्यानंतर हे असा पाव किलोचा पाकिट अर्धा किलोचा पाकिट आणि पाव किलोचा पाकिट. तर सोला बरी असत आगळाक लागलेली. मी व्हिडिओ तुमका सोला कशी करतात ती रतांबे फोडून पूर्ण व्हिडिओ तुमका मी दाखवलंय. तर ही अशी सोला असत सोला बरी असत आणि त्याच्यानंतर ह्यो असा आगळ आगळ ह्यो सोला भिजत घातलेलो असा जाड असा लाल भडक असा खयचाही केमिकल नाही असा किंवा कलर नाही असा शुद्ध असो ह्यो आगळ असा मीठ लावलेलो. तर असो ह्यो आगळ असा आणि पावसाचा वातावरण असा तर सोला तुम्ही लवकर मागवा तुमका घरपोच सोला करूया. आणि हो व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.